ऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कणकवली, देवगड आणि वैभववाडी मतदारसंघाच्या विकासासाठी राज्य शासनाने तब्बल 2210 कोटींचा निधी दिलाय। त्यामुळे लवकरच टेंडर प्रक्रिया होऊन विकास कामे सुरू होतील। त्यामुळे आता ठाकरे सेनेकडे ज्या ग्रामपंचायती आहेत त्या सरपंचांनी जरूर विचार करावा। हे सरपंच आमच्याकडे आले तर त्या गावांचा विकास निश्चितपणे होईल, ती जबाबदारी आम्ही घेऊ, अशी ग्वाही आमदार नितेश राणेंनी दिली। पाहुयात पत्रकार परिषदेत काय म्हणालेत नितेश राणे। कणकवली, देवगड, वैभववाडी या मतदारसंघाचा मी गेले 8 वर्ष प्रतिनिधित्व करतोय। हा माझा 9वा वर्ष सुरू आहे आणि या पूर्ण 9 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून सर्वात सुवर्ण काळ कुठला असेल तर तो भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनाची जे युतीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालं, आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली असलेलं हे सरकार आल्यापासून या गेल्या 8 महिन्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये जी गेली 8 वर्षामध्ये कामं झाली नाहीत, सातत्याने मला ह्या मतदारसंघाच्या प्रतिनिधी म्हणून त्या सरकारबरोबर संघर्ष करायला लागायचा। इथे उद्धव ठाकरेंच्या विचारांचा पालकमंत्री असल्यामुळे माझ्या मतदारसंघावर सातत्याने अन्याय होत राहायचा। पण या सगळ्या परिस्थितीमध्ये पण मी माझ्या मतदारसंघाच्या मतदारांचा मनापासून आभार मानीन की त्यांनी संयम ठेवला, माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याचमुळे हे राज्य सरकार आल्यानंतर माझ्या मतदारसंघाला खऱ्या अर्थाने मी आज न्याय देऊ शकलो। जेव्हा कुठलीही सत्ता नव्हती केंद्राची, राज्याची, तेव्हाही मी माझ्या मतदारसंघासाठी काही कमी पडून दिलं नाही। असंख्य प्रकल्प स्वखर्चाने सुरू केले। सरकारबरोबर सरकारच्या विरुद्ध असंख्य आंदोलनं उभारली आणि माझ्या मतदारांना जास्तीत जास्त न्याय देण्याचा मी प्रयत्न केला। म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जो ह्या बजेटमध्ये असो ते गेल्या या 8 महिन्यामध्ये कणकवली, देवगड, वैभववाडी ह्या मतदारसंघासाठी जी भरघोस निधी विविध हेडखाली जे आलेली आहे, कामं सुरू होत आहेत, वर्क ऑर्डर निघालेल्या आहेत, त्या सगळी माहिती आपल्या माध्यमातून लोकांना द्यावी या दृष्टिकोनातून आज आपल्याला आमंत्रण केलेलं आहे। 2023 आणि 24च्या बजेटमध्ये सार्वजनिक बांधकाम PWD या हेडखाली या मतदारसंघासाठी 238 कोटी आम्हाला मिळालेले आहेत।
या 238 कोटीची कामाची यादी ही मी आपल्याला देणार आहे, जेणेकरून आपल्याही माध्यमातून जनतेला कळेल, प्रामुख्याने आमच्या विरोधकांना, प्रतिस्पर्ध्यांना कळेल की ही कामं आमच्या सरकारने आणलेली आहेत, आमच्या नेतृत्वामुळे मिळालेली आहेत. कारण का आमच्या जिल्ह्यातले जे हे आमचे विरोधक राहिलेले आहेत त्यांना नेहमी दुसऱ्यांच्या मुलांचं बारसं करण्याचं सवय असल्यामुळे आम्ही कामं आणायची आणि ह्यांनी नारळ फोडायचं आणि काम मीच केलं असं सांगण्याची जुनी सवय असल्यामुळे कुठलीही शंका राहता कामा नये यासाठी ती यादी मी आपल्याकडे सुपूर्द करणार आहे. 2023-24 साठी 238 कोटी आणले, 2022-23 साठी 150 कोटी आम्ही आणलेले आहेत. नाबार्ड अंतर्गत मी 10 कोटी मला मिळालेले आहेत. आता कणकवली नगरपंचायत सातत्याने आमच्यावर अन्यायच व्हायचा, ठाकरे सरकार असताना तर अधिक अन्याय व्हायचा, प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करायला लागायचा. पण हे आमचं सरकार आल्यानंतर नवीन धबधब्याचा प्रकल्प आम्ही आता भूमिपूजन लवकरच राणे साहेबांच्या आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत. स्पोर्ट्स क्लबचं उद्घाटन लवकरच होणार आहे. रिंग रोड आहे. असंख्य महत्त्वाची जी विकास कामं जी कणकवली शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची होती ती कामासाठी निधी आता प्राप्त झालेली आहेत आणि भूमिपूजन आणि काही कामाचं उद्घाटनही होणार आहे. नागरी सहाय्य योजना कणकवली नगरपंचायतीसाठी आम्हाला 12.5 कोटी मला प्राप्त झालेले आहेत. जिल्हा वार्षिक पर्यटन यासाठी 10 कोटी मिळालेले आहेत, जे माननीय लोढा साहेबांच्या माध्यमातून मिळालेले आहेत. देवगड जामसांडे नगरपंचायत लोकांनी आम्हाला 1 वर्ष अगोदर तिथे नाकारलं. ठाकरे सेनेची सत्ता तिथे आहे, पण तरीही लोकांशी आम्ही बांधलेला आहोत, जनतेशी बांधलेला आहोत. मी माझ्या मतदारसंघाचा तिकडला आमदार म्हणून माझ्या लोकांवर कुठलाही अन्याय होता कामा नाही. तिकडच्या नगरपंचायतीचे जे नेतृत्व करणारे लोक आहेत, त्यांचे नेते मंडळी आहेत, ते कमी पडले असले तरी, त्यांची राजकीय ताकद नसली तरी आम्ही आमच्या नगरपंचायतीसाठी 2,75,00,000 एवढे आणलेले आहेत. नगर उद्यानसाठी देवगड नगरपंचायतसाठी 4,35,00,000. वाभे वैभववाडी नगरपंचायत लोकांनी आम्हाला निवडून दिलं, त्यासाठी 2.5 कोटी आणलेले आहेत. नगर उद्यान अंतर्गत वाभे वैभववाडीसाठी 1,30,00,000 आणले आहेत. जिल्हा वार्षिक योजना त्या अंतर्गत माननीय पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मदतीमुळे ह्या मतदारसंघासाठी 25 कोटी आम्हाला मिळालेले आहेत. डोंगरी विकास जी आम्ही सुचवलेली कामं आहेत त्यासाठी 350 कोटी आम्हाला मिळालेले आहे. डोंगरी विकाससाठी तरळे विजयदुर्ग रस्ता जो आहे, त्याला एडीबी असा आहे, तो रस्ता आहे, त्याला आम्हाला 250 कोटी मला मिळालेले आहेत. 250 कोटी तरळे विजयदुर्ग रस्ता. गगनबावडा तरळे रस्ता जो मेन घाट रस्ता आहे, या घाटामुळे रस्त्यामुळे आपल्याला नेहमी त्रास होतो, त्याला मला 250 कोटी मिळालेले आहे. त्याचं काम सुरू होणार आहे.
देवगड निपाणी फोंडा नांदगाव दाजीपूर रस्ता हा हॅमच्या खाली प्रस्तावित आहे. त्यासाठी मला 839 कोटी मला मिळालेले आहेत. त्याचा आता कागदपत्र हॅमचे कागदपत्र सुरू आहेत. पंतप्रधान ग्राम सडक योजना त्यासाठी मला 42 कोटी मिळालेले आहेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेसाठी मला 16 कोटी मिळालेले आहेत. आमच्या गिरीश महाजनजींच्या मदतीमुळे 25-15 योजनेच्या अंतर्गत मला 5 कोटी आता सुरुवातीचे मिळाले. अजून दुसरा टप्पा येणार आहे. अल्पसंख्याक योजनेसाठी मला माझ्या मतदारसंघासाठी 1 कोटी प्राप्त झालेले आहेत. समाज कल्याणसाठी मला 1 कोटी मिळालेले आहेत. पाटबंधारे छोटे छोटे जे बंधारे जे आम्ही अगोदर प्रस्तावित केले त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होते आणि फक्त माझ्या मतदारसंघासाठी मला 325 कोटी असे मिळालेले आहेत. या सगळ्याचं अगर तुम्ही टोटल केलं तर कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघासाठी मला 2210.89 कोटी 2210.89 कोटी एवढे मला मिळालेले आहेत. ही कामं आता चालू होतील. वर्क ऑर्डर निघतील. कामाच्या दर्जाची जबाबदारी ही आमची असेल. नुसतं पैसे आणून कामं होत नाहीत. शेवटी रस्त्यांचा दर्जा कामांचा दर्जा या सगळ्या गोष्टी त्याच ताकदीने झाल्या पाहिजे. त्याच चांगल्या पद्धतीने झाल्या पाहिजे. ह्यावरही आमचं लक्ष असेल. ही कामं आम्ही आणलेली आहेत. आमच्या सरकारमुळे आणलेली आहेत. मी सांगितल्यामुळे आमदार सांगितल्यामुळे आलेले आहेत. म्हणूनच मी ग्रामपंचायतच्या वेळी लोकांना आवाहन केलेलं की काम जे आणत असतील विकास जे आणत असतील त्यांच्याबरोबरच जनतेने राहावं आणि त्या माझ्या हाकेला साथ लोकांनी दिलं. जे काही उर्वरित ग्रामपंचायती आहेत जे ठाकरे सेनेकडे आहेत त्यांच्याही सरपंचांनी आणि सदस्यांनी विचार करावा. विकास हवा असेल तर आमदार ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षाबरोबर आपण आलात तर विकास करण्याची जबाबदारी आणि शब्द माझे असेल. ज्यांच्याकडे स्वतःचा पक्ष आणि चिन्ह पण राहिलेलं नाही, काय अस्तित्व उरलं नाही, ते तुमचा विकास काय करणार याबद्दल या ग्रामपंचायतींनी आणि जे काही विरोधी नगरपंचायती आहेत, जी काही विरोधी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी विचार करावा. तुमच्या स्टेजवर बसलेले तुम्हाला मार्गदर्शन करणारे हे नेते मंडळी शिवसेना भाजपचे नसतील तर तुमचा विकास करू शकणार नाही. त्यांची क्षमता नाही. कुठलाही अधिकारी त्यांचं ऐकणार नाही. ते कितीही मोठी मोठी भाषणं केली तरी काही उपयोग होणार नाही. खासदाराकडे पण म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गचा निवडून गेलेला खासदार जे आहेत विनायक राऊत त्यांचा कोणीही अधिकारी ऐकणार नाही. खासदार निधी सोडून स्वदेश दर्शन असो, पंतप्रधान सडक योजना असो किंवा कुठलीही केंद्र सरकारची योजना असो ती भारतीय जनता पक्षाच्याच माध्यमातून ते संबंधित अधिकारी मदत करतील. सन्मान्य राणेसाहेब आज केंद्रीय मंत्री आहेत. आमचे विनोद तावडे साहेब केंद्रामध्ये आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ह्यांच्याच माध्यमातून केंद्र सरकारच्या पण माध्यमातून कामं होतील हेही जनतेने लक्षात ठेवावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.